गेले 2 तास झाले तुका बघते. कित्याक ते काय एवढं कुवाळतस? हाऊ क्यूट इज. माका ना पाळीव जनावर खूप आवडतात. तुका आवडतात? माका अगो माका तर एवढे आवडतात ना की घरात माका आऊस बोको मनानच हाक मारता. बोको, हाऊ क्यूट. चांगलं ऑप्शन हा. मी पण तुका बोको म्हणूनच हाक मारतलय. अगं शुअर शॉट. कुत्र्या, मी तुका दळण आणूक पाठवलेलं ना, होय काय दळण दळत बसलो काय चक्की बंद झाली. कुत्र्या, रेड्या साली चपाती गिळूक होईना, मग दळण कोण आणतलो? तुझो बापूस. रेडा, एवढं मोठं घोडो झालो हा, पण पावलीची अक्कल नाही या. घोडा, मित्रांनी बोलायला जाशील, माकडा सारी उडी आहे मारत. माकड, बघतो काय डोमकावळ्यासारखं. घराकडे चल. डोंकावळा. तुझ्याकडे खूप ऑप्शन असतात माका हाक मारूक. कुत्र्या खाई रावला. आ येतोय.